अशा गोष्टी खूप खाव्याशा वाटतात या दिवसांमध्ये. तर चला मिळालेली आहे घरी आणि आमची आई म्हणते की नाही का सगळ्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत प्रेग्नन्सीमध्ये, नाही तर मग ते बाळाचा कान फुटतो जर आपल्याला जे आवडतं ते नाही खाल्लं तर. चांगली बुद्धी दिली देवा म्हणजे तर फायनली श्री आता फर्स्टला जाणार. गेलो की आधीच. तिला काय आहे टिफिनला? टिफिनला बी काही उघडून दाखवते आज सगळे फ्रुट्स. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सुप्रभात तुम्हा सर्वांना. आणि आज काहीतरी स्पेशल आहे म्हणून जरा लवकर ब्लॉग सुरू केलेला आहे. श्री अजून पण झोपला आहे. आईची आंघोळ झाली, आता मी पटकन आंघोळ करून घेते आणि पुढे काय असणार आहे ते तुम्हाला दाखवते. श्री श्री उठ ना. पित्ताची गोळी आणू शपोटी. मी आंघोळ करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. शंभो झालेली आहे आता आणि आता तयार व्हायचं. आज ड्रेस कोड वेगळा आहे. श्रीला कोणता आहे ते थोड्या वेळाने पाहाल तुम्ही. आता श्रीला तयार करते आणि मी सुद्धा थोडंसं रंगरंगोटी करते कारण की पॅरेंट्सना पण बोलवलंय स्कूलमध्ये. चलो बघताय श्रीला रेडी झालाय आणि हा टी शर्ट घातलाय आणि फॉर्मल ब्लॅक पॅन्ट. तर कसं वाटतंय सांगा, कारण की आज त्यांना व्हाईट टी शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट सांगितलेली आहे ना श्री. आपण स्वतःसाठी कमी आणि मुलांसाठी खूप जास्त कुठल्या इव्हेंटला उत्सुक असतो आणि त्या घाई गडबडीमध्ये खूपदा असं होऊ शकतं. त्यामुळे जपून, कारण एक्साइटमेंट खूप जास्त असते, धांदल उडालेली असते, काय दिले काय नाही या गोष्टी असतात. आणि आज टिफिन सांगितला नव्हता त्यांना, परंतु तरीही काही फळं असावी त्याच्यासोबत जर भूक लागली आणि कार्यक्रमाला उशीर झाला तर, म्हणून मग मी ही फळं देते. तर पप्पांनी गुजरातमधून ट्रीट करून आणलेला ड्रेस मी घातला. तर कसा वाटतोय सांगा श्रीला कसा वाटतोय ते. आणि इकडे श्रीची आजी पण मस्त रेडी होऊन बसलेली आहे, पाहू शकता. श्रीला काय आहे टिफिनला? टिफिनला बी काही उघडून दाखवते. आज सगळे फ्रुट्स. डाळिंब, किवी आणि संत्रा आणि ह्याच्यामध्ये शेपच्या फुडी घातलेल्या. तर सगळं आज फ्रुट्सच आहे त्याला. चला आता श्री पण मस्त रेडी झालाय. शूज वेअर करा चला लवकर, उशीर होतोय. तर आता श्री पण रेडी झालाय आणि त्याचा हा युनिफॉर्म तिथंच वेअर करायचा आहे. म्हणजे ग्रॅज्युएशन डे आहे त्याच्या स्कूलमध्ये, तर त्यासाठी तिथंच हे लागणार आहे. तर तिथं देते आणि तिथं शूट करू दिलं तर मी तुम्हाला निश्चितपणे दाखवते. तसं तर मला परत वापस यायचं आणि परत जायचं आहे असं आहे, कारण की मुलांचा टाईम आहे 9:30चा आणि पॅरेंट्सचा आहे 10:30चा. त्यामुळे मी नंतर थोड्या वेळाने जाईन आणखी. आता त्याला सोडून येते. चांगली बुद्धी दिली देवा म्हणजे चला येते सोडून. तर आज रिक्षाने जायचं कारण स्कूल बस नाही आहे आज. बा उशीर झाला जरा. चला बाळा चला. खाली बघा. तर आलो आहे आम्ही श्रीच्या स्कूलमध्ये आणि आता बघूया काही जण वेअर करून आले. त्याचा ड्रेस त्याच्यावरती नाव लिहिलेलं. टिफिन बॅग नको आहे काय? असं त्यात ना. हां त्याच्यावरती नाव आहे बॅगवरती. श्री बाय. तुम्ही आज स्पेशल असा इव्हेंट आहे ग्रॅज्युएशन डेचा आणि थोड्या वेळाने पॅरेंट्सना आय थिंक 10:30चा टाईम मिळेल आणि हा सगळा स्टाफ आहे ऑब्व्हियसली खूप कोऑपरेटिव्ह आहेत आणि आपण 10:30ला येऊयात. तर चला श्रीला सोडलं आहे मी स्कूलमध्ये आणि तर आता 10:30 वाजता आपण परत येऊया आणि त्यानंतर मग जे काही असेल जर शूट करायला परमिशन आतमध्ये दिली तर मी निश्चितपणे तुम्हाला दाखवेन. पाहू शकता किती क्यूट दिसतात मुलं.
चलो. कार्यक्रमाला वेळ होता त्यामुळे मग बाबांच्या रिक्षामध्ये परत घरी गेले मी आणि त्यांना अर्ध्या तासांनी पुन्हा यायला बोलवलं आणि मग नंतर रिटर्न पुन्हा स्कूलमध्ये बाबांच्या रिक्षामध्ये आली. या बाजूला कॅन्टीन आहे श्रीच्या स्कूलचं आणि आता चला तिथे बसते मी थोडा वेळ, कारण वेटिंग तर करावं लागणार आहेच आपल्याला. जवळपास अर्धा तास आणखी वेळ आहे, सो थांबूया आपण. इथं श्रीच्या स्कूलच्या प्रिमायसेसमध्ये बसली आहे मी जरा वेळ, कारण की आणखी काही पॅरेंट्स येत आहेत, तर त्यांनी 10:30चा टायमिंग दिला आहे. तर डॉट 9:30ला मग आम्ही आत एंटर करू. तोपर्यंत त्यांचं प्रिपरेशन वगैरे मे बी असेल, तर चला थोड्या वेळाने कंटिन्यू करते. खरं तर आज माझी खूप धांदल उडाली आहे, खूप जास्त धावपळ झाली आहे, कारण की घरी जायचं, परत यायचं, परत जायचं, परत यायचं असं झालं आहे. आणि आता परत आणखी श्रीला घेऊन मला घरी जायचं इथला इव्हेंट झाल्यानंतर. तर दिसत असेल तुम्हाला मुलांना इथं ग्राउंडवर आणलं जातं आहे रोमध्ये. तर चला आता पॅरेंट्सला पण अलाउ केलं आहे, सो तुम्हाला जर आतमध्ये परमिशन दिली तर, नाही तर मी तरी पाहून घेते आणि फोटोज वगैरे तुम्हाला शेअर निश्चितपणे करेन. सो चला. त्यांनी टायमिंग दिलेलं 10:30चा, पण खरं सांगायचं म्हणजे कार्यक्रम सुरू झाला ॲक्च्युली 11:30च्या पुढूनच, त्यामुळे मग बसावं तर लागलंच. आणि इकडे फोटो सेशन वगैरे दिसत असेल आणि हे पाहताना ना म्हणजे सगळा जो थकवा आलेला होता तो निघून गेला, कारण आपल्या मुलाला असं पाहताना खूप आनंद होतो. फायनली आत्ता निघालो आहे आम्ही आणि खूप वेळ वेट केला खरं तर तसं तर, आणि खूप छान वेळ गेला माझा. मला असं वाटत होतं की आता किती वेळ लागणार किंवा काय, कसा वेळ घालवायचा हा, पण छान मैत्रिणी पण भेटल्या इथे. आता निघतोय आम्ही, आतमध्ये जातो आणि काहीतरी महिला करू पाहतात आणि व्हिडिओमधनं कुठेतरी पॉझिटिव्हिटी जाते याची पावती मिळाली मला आज. कारण हे आपण मस्तपैकी आता बुटीक सुरू करण्यासाठी फॅशन डिझायनिंगचा कोर्स करता ना तुम्ही, तर छान वाटलं तुम्हाला भेटून खरंच. चला भेटूया. आणि इकडे पॅरेंट्स म्हणजे माझ्या आता मैत्रिणीच झाले, वर्षाचं नाव आहे त्यांचं पण, तर आम्ही आता शाळेमध्ये जातो, बघू कसं काय आहे तो इव्हेंट, कारण सगळे पॅरेंट्स असे उत्सुक असतात आपल्या पाल्याचा परफॉर्मन्स बघण्यासाठी. सो चला आलो आता स्कूलमध्ये श्रीच्या. मोस्ट ऑफ द लेडीज पॅरेंट्स जास्त दिसतील तुम्हाला, कारण या टायमिंगला मेजॉरिटी महिला फ्री असतात. सो बघूया आता कसं काय होतं इव्हेंट, आणि पाहत राहा, स्टे ट्यून. So we have to start with our organization step in a very important meeting. So this is the principal according to the principal of valuable parents, my dear teachers and my dear students. So I was happy because he's going to create something with this platform, first academic platform we are studying enthusiastic gathering of graduated parents. And very smart and innocent children and a very dynamic staff. The things we have done in the 6 months are every. So one thing I still remember, it is a witness. So 15 schools, I think 16 schools में मिला है. So when 7 schools आने के बाद खरं तर ॲज अ टीचर म्हणून मी खूपदा अँकरिंग केलेली आहे, स्टेजवरती बोललेली आहे आणि खूप सारे इव्हेंट्स मी स्वतः ऑर्गनाईज केलेले आहेत. परंतु आज इकडे पॅरेंट्सच्या खुर्चीवर बसून खूप वेगळं फील होत होतं. आणि या आहेत श्रीच्या प्रिन्सिपल मॅम, आणि या अगोदर बोलल्या होत्या त्या वैशाली मॅम, ज्या श्रीच्या क्लास टीचर होत्या, आणि खूप छान मॅम सांगत होत्या, गाईड करत होत्या, आणि मला खरं ते पर्सनली खूप आवडलं. त्यामुळे मग मी त्यांचा आवाज तसाच ठेवला, जेणेकरून जे पालक पाहतात त्यांच्यासाठी, मुलांसाठी खूप छान टिप्स त्यांनी दिलेल्या. So pampering will be very minimal. आप बिल्कुल मत सोचो, ग्रेजुएट हुआ तो दे आर वेरी रेस्पॉन्सिबल. सो फर्स्ट स्टैंडर्ड में लैंग्वेजेस पढ़ेगा. अभी मराठी था नहीं, इंग्लिश एंड हिंदी अभी ट्राई लैंग्वेज हो जाए. सो मराठी ऑल्सो दे आर गोइंग टू लर्न एंड दे आर गोइंग टू लर्न environment science, EVS. So it's a combination of SST and science. So वो भी हो जाएगा. That means languages increase हुआ, subjects increase हुआ, value education हो गया, GK हो गया, computer हो गया, art and craft.
तो आपको थोड़ा डर लगे। बच्चे अभी तक फैमिली किया, ग्रेजुएट हो गया मतलब ज्यादा भी कुछ मत हो जाओ, आगे आ रहे बाकी का। यस, सो आई वांट यू कैन डू इट, यू कैन डू इट। सो ओनली फॉर फर्स्ट सेकंड एंड थर्ड और फोर्थ स्टैंडर्ड तक बच्चे का आपने एक हाथ दे दिया तो दे विल डेफिनेटली दे गो इन ए राइट पाथ फ्रॉम फिफ्थ ऑनवर्ड्स। लेकिन एक हाथ देना चाहिए। ओके, बिल्कुल नहीं। एंड मैन ऑल दिस शॉर्टकट्स जो इंस्टेंट होता है वो हाईली प्रोसेस्ड। सो बच्चे को अच्छे से होममेड दे दीजिए। यू गिव द बादाम, यू नो almond is very good for, and you know which vegetable is very good for brain? Ladies finger, make it as a point. आपको बहुत अच्छे से मिलता है। मुलांना आहारामध्ये काय द्यावं आणि काय देऊ नये याविषयी खूप छान मार्गदर्शन त्यांनी केलं आणि ते मला पर्सनली खूप आवडलं. आता इव्हेंट सुरू होते. नेक्स्ट शिवांश करते. झाला इव्हेंट आणि श्रीला घेऊन आता निघते मी. चल फर्स्टला. अरे बापरे, चलो फिर अभी घर चलते. कानावरती ना दिसतच नाही असतो बघ, वरती जाते डोकं तुझं. दिसतच नाही, हाईट जास्त तुझी. हां ओके, थँक्यू. तर फायनली श्री आता फर्स्टला जाणार. गेलो की आधीच. आजपासून सिनियर संपली श्रीची, है ना. चला या, छान छान फोटोज घेतलेत आम्ही. पण श्रीचं हे जे आहे ना, हे हाईटला त्याला कमी होतं ॲक्च्युली. तो फिक्स झाला याच्यावरती, त्यामुळे ते दिसतच नव्हतं. तुझा फ्रेंड आहे. हा बस बस. तर श्रीच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे पाहू शकता. आणि त्याच्या वडिलांचं होतं की नाही का मला फोटोज तरी ॲटलिस्ट पाठवा त्याचे, म्हणून मग म्हटलं की चला इथं लोकेशन पण छान आहे तर 2-4 फोटोज वगैरे आम्ही काढले इथं. फायनली निघालोय आम्ही घरी. हो ना श्री. चलो. आता आम्ही रिक्षाची वाट बघत आहोत. येस, ऊन झालंय भरपूर. आता 1:30 वाजलेत आणि मी खूप लवकर आलेले ॲक्च्युली. आजचा व्लॉग पण लेट झाला, सो त्यासाठी माफी. कारण की या सगळ्या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. श्री बाळा इथं बसी सावलीला. रिक्षा आल्यानंतर मग आता आम्ही निघतो. ताई घरी वाट बघत असतात. रिक्षावाले बाबा येतात तोपर्यंत मी कैरी घेते, कारण इथं एक मावशी बसलेले आहेत टोपलीत कैऱ्या घेऊन छोट्या मुलांसाठी. तर ते पण एक कैरी घेऊन जाते आणि तुम्हाला दाखवते. येस, कैरी आणलेली आहे. आणि काय माहीत, या अशा गोष्टी खूप खाव्याशा वाटतात या दिवसांमध्ये. तर चला, मिळालेली आहे कैरी. आणि आमची आई म्हणते की नाही का, सगळ्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत प्रेग्नन्सीमध्ये, नाही तर मग ते बाळाचा कान फुटतो जर आपल्याला जे आवडतं ते नाही खाल्लं तर. त्यामुळे तर येस, आलो आहे आम्ही आता घरी. आणि खूप ऊन आहे, प्रचंड ऊन आहे. हो, मग तेवढा वेळ लागला, तिथं कार्यक्रम होता. आलोय आम्ही आता घरी. खूप छान वाटतंय घरात आल्यास, थंड असलं बाहेर. आता मी खूप खुश आहे. आता मला सुट्ट्या आणि हॉलिडे आहे. सुट्ट्या आणि हॉलिडे. तर फ्रेश होते, थोडंसं हातपाय तोंड धुवून घेते कारण खूप गरम व्हायलंय. आणि चेंज करून जेवायला बसते. चटणी करायला. तर आताचं जेवण वगैरे आटोपलंय आमचं. आता जर असं बरं वाटलं तर लगेच कामाला लागावं लागणार आहे, कारण की एडिटिंग राहिलेलं माझं श्रीच्या ह्या सगळ्या धावपळीमध्ये. तर त्याचं आता निवांत झालं आहे. जेवण पण आमचं झालं आहे. तर आता मग मी माझ्या एडिटिंगला लागते, कारण आजचा ब्लॉग काही अद्यापही आलेला नाही, कारण की एडिटच केलेला नव्हता मी, अपलोडच केलेला नाही. सो तो एडिट करायला घेते.
चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? आणि आय होप तुम्हाला निश्चितपणे आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि तुम्ही म्हणत असता नेहमी की नाही का तब्येतीची काळजी घेतात, ते करत करत कधी कधी होतं, दमछाक होते, तुम्ही समजू शकता. तर माझा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त आराम घ्यायचा, पण गोष्टी अशा उद्भवतात की त्या करणं इसेन्शियल असतं बऱ्याच वेळा, कारण की परत परत ते दिवस येत नाहीत, असं आहे ना. त्यामुळं मग आता झालं श्रीची आता फर्स्ट स्टँडर्ड सुरू होईल आणि त्याची बालवाडी जी होती ती संपली, म्हणजे आता सिनियर KG मधनं तो फर्स्टला जाईल. त्यामुळे मग आता नवीन जबाबदारी आणखी वाढली असंच म्हणावं लागेल आपल्याला. तर ठीक आहे, चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथंच थांबवतो. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.